नमस्कार, मी योगेश तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो। तर आज आपण बघणार आहोत वर्मी कंपोस्ट आणि वर्मी वॉश कसं बनवायचं। तर चला तर मग सुरुवात करूया। तुम्ही बघू शकता की हा एक आपला HDPEचा प्रोपिलिन बेड आहे। याचे जे डायमेन्शन आहे हे 12x4x2 असा आहे आणि हा 450 GSMचा एक पेपर आहे। तर तुम्ही याच्यात इथं जे बघू शकता, इथं एक जाळी असते जी आपली वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी इथे एक जाळी असते खाली। तर हा वर्मी कंपोस्ट आणि वर्मी वॉश बनवण्याचा हा सर्वात बेस्ट उपाय आहे। तर याच्यात फक्त प्रॉब्लेम एकच आहे की याच्यात लेबर कॉस्टिंग जास्त येण्याचे चान्सेस असतात, कारण की शेणखत टाकणे, गांडूळ खत टाकणे। तर याच्यात एका साईडनी 1 फुटापर्यंत स्लोप द्यायचा आहे, जेणेकरून आपलं वर्मी वॉश कलेक्ट व्हायला मदत होईल। जर तुम्ही स्लोप दिला नाही तर आपले गांडूळ पाणी जास्त साचून मरू शकतात, किंवा पावसाचे पाणी जरी साचून राहिलं या बेडमध्ये तरी पण ते मरू शकतात। तर याच्यानी तुम्ही बाजूनी बघू शकता, याच्यात साईडनी जाळ्या असतात। हे जे ह्या जाळ्या काय एअर सर्क्युलेशनचं काम करतात, जेणेकरून ह्या बेडमध्ये जेव्हा आपण बेड पूर्ण भरू तर हवा खेळती राहील, त्यासाठी ह्या जाळ्यांची मदत होते। तर आता हा जो बेड आहे हा भरायचा कसा आहे, तर याच्यात सर्वात जो खालचा लेअर आहे याच्यात तुम्ही पालापाचोळा, भूस वगैरे टाकू शकता 3.5 ते 4 इंचापर्यंत। त्यानंतर सगळ्यात वरचा त्याच्यावरचा जो लेअर आहे त्याच्यात 8 ते 10 इंच 10 ते 15 दिवसा जुनं शेण टाकायचं आहे। शेण टाकताना ते ओलं करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे उष्णता आहे ती निघून जाईल। आणि 8 ते 10 इंच शेण टाकल्यानंतर त्याच्यात परत एकदा 3.5 ते 4 इंच असा पालापाचोळा टाकायचा आहे। पालापाचोळा टाकल्यानंतर परत वरचा जो लेअर आहे त्याच्यात 8 ते 10 इंचापर्यंत परत शेण टाकायचं आहे। आणि याच्यात काळजी एकच घ्यायची आहे की आपला हा बेड भरल्यानंतर इथे जवळजवळ 3.5 ते 4 इंचापर्यंत रिकामी जागा सोडायची आहे, जेणेकरून आपले जे गांडूळ आहे ते ह्या बेडच्या बाहेर येणार नाही। आणि हा बेड भरल्यानंतर तुम्ही याच्यात वरून गांडूळ सोडायची आहे। तर गांडूळ सोडताना ह्या एका बेडसाठी जवळजवळ 4 ते 5 किलो गांडूळ लागतात। तर आता माझ्याकडे जे आहे, आपल्याकडे जो एसिनिया फेटिडा हे गांडूळ आहेत, तुम्ही बघू शकता। तर आता हे आपण याच्यात टाकणार आहे बेड भरल्यानंतर। तर हे गांडूळ खत तयार होण्यासाठी सुरुवातीला जर गांडूळ मुबलक प्रमाणात असतील तर 45 दिवस लागतात गांडूळ खत पूर्ण तयार होण्यासाठी। आणि आता वर्मी वॉश ची आपण सांगतो मी तुम्हाला। तर वर्मी वॉश आपण इथून कलेक्ट करणार आहे। तर मी इथे एक पाईप लावलेला आहे, पाईपला समोरून एक कॉटनच्या कपड्याने पॅक केलं आहे, जेणेकरून उंदीर वगैरे याच्यात बेडमध्ये जाणार नाही। तर पहिले 7 दिवसांचं जे पाणी आहे जे आपण याच्यात वरून टाकणार आहे ते आपण परत ह्या बेडमध्ये टाकायचं आहे, कारण की ते वर्मी वॉश बनायला सुरुवात झालेली नसते। आणि 7व्या दिवसानंतरचं जे वर्मी वॉश आहे ते आपण कलेक्ट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्तम प्रतीचं वर्मी वॉश मिळेल। तुम्ही बघू शकता, असे 8 ते 10 इंच शेणखत टाकल्यानंतर आपण असा पालापाचोळ्याचा 3.5 ते 4 इंच थर द्यायचा आहे। आणि याच्यावरून परत 8 ते 10 इंच शेणखत टाकायचं आहे। तर असं शेण टाकल्यानंतर आपण असं, हे शेण गरम असतं म्हणून आपण पाणी मारून घेणार आहे याच्यावर।
जेणेकरून ह्या शेणामध्ये गारवा तयार होईल आणि आपल्याला याच्यात आपले जे गांडूळ आहे ते याच्यात सोडता येतील. तुम्ही बघू शकता आपण जे पाणी सोडतोय वरून, तर इथं हे या नळाद्वारे पण इथं बाहेर येतंय. त्याच्यामुळं आपला पाईप हा बरोबर अटॅच झालेला आहे. तर आता आपण पाणी टाकल्यानंतर आपण हे जे ॲसिनिया फेटिडा हे जे अर्थवर्म आहे ते आपण ह्या बेडमध्ये सोडणार आहोत. तर हे सोडताना असे सेंटरला आपण थोडे थोडे टाकणार आहोत. आता हे टाकल्यानंतर जर आपलं टेम्परेचर जर बरोबर असलं तर ते ह्या शेणामध्ये 15 ते 20 मिनिटात जातील. तर आपण बघूया आता हे जायला सुरुवात झालेली. वर्मी कल्चर टाकल्यानंतर असे गवत किंवा ग्रीन नेट सुद्धा तुम्ही याच्यावरून टाकू शकता, जेणेकरून उन्हापासून या आणि थंडीपासून ह्या आपल्या जे गांडूळ आहे त्यांचा बचाव होईल. तर आपण असं हे वर्मी कंपोस्टचं युनिट बनवलेलं आहे. आता याच्यात तुम्ही दिवसाआड पाणी टाकू शकता, वातावरणानुसार आणि ऋतूनुसार याच्यात पाणी टाकायचं आहे. आणि हे पाणी जवळजवळ आपलं जे वर्मी कंपोस्ट आहे जे 45 दिवसाची सायकल आहे त्याच्या 10 दिवस अगोदरपर्यंत टाकायचं आहे. आणि शेवटचे जे 10 दिवस आहे त्या दिवशी तुम्ही पाणी स्टॉप केलं तरी चालेल, वातावरणानुसार आणि शेणाच्या क्वालिटीनुसार तुम्ही ठरवा. तर मी पूर्ण माहिती देण्यास तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ह्या रिलेटेड तुम्हाला समजा वर्मी कंपोस्ट पाहिजे असेल, वर्मी वॉश पाहिजे असेल किंवा अर्थवर्म जरी पाहिजे असतील तरी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नक्की हे जे सर्व मटेरियल हे देण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या योगीज लाईव्ह चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.